मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आज आपण कैरीचं झटपट लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहे। एकदम इन्स्टंट आणि फटाफट बनतं। चला तर मग कैरीचं लोणचं बनवूया। पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। झटपट असं लोणचं बनवायला आपण ह्या 2 कैऱ्या घेतल्या आहेत। चांगल्या स्वच्छ धुवून हे सुकवून घेतल्यात। त्यांना तुम्ही सुक्या कपड्याने चांगल्या पुसून घेतल्यात तरी चालेल। त्यात आपण चांगला कापणार आहे। हे चिकाचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे त्याचा, आणि त्याला असं कट करायचं आहे। असं त्याला कापून घ्यायचं आपल्याला, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे त्याचे। झटपट लोणचं आहे म्हणून आपण जरा लहानच तुकडे याचे करणार आहे, म्हणजे ते पटकन मुरतं। असे दोन्ही कैऱ्यांचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे। असे छान तुकडे करून घेते मी। असे छान बारीक तुकडे सर्व करून घेतलेत मी। या बाटा उरल्यात त्या टाकून नाही द्यायच्या। तुम्ही मच्छीच्या कढीत किंवा वरण करत असाल गोड्या वरणामध्ये पण टाकू शकता, खूप छान लागतात। आता एका प्लेट मध्ये आपण सर्व मसाले एकत्र करून घेऊया। 1 चमचा मीठ टाकते मी, 1 आणि अर्धा चमचा टाकते, चवीनुसार टाका मीठ। 1 चमचा हळद टाकते। हे लाल संगेश्वरी तिखट आहे ते 2 चमचे टाकते मी, रंगाचं आहे फक्त हे। आणि हा जो घरगुती मसाला आहे, मालवणी मसाला आहे वाटलेला, तो 2 चमचे टाकते तिखटासाठी। ही धनेपूड टाकते 2 चमचे, घरीच वाटलेली आहे। थोडेसे धने भाजून असे दरदरीत मिक्सरला वाटलेत। ही राईची डाळ आहे ती टाकते अर्धी वाटी। तुमच्याकडे बडीशेपची पूड असेल, बडीशेपची पूड टाकली तरी चालेल। हे सर्व मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत। सर्व मसाले मिक्स करून घेतले। गॅसवर एका कढईत मी 2 ते 3 चमचे मोठे तेल ठेवले तापायला। हे तेल छान तापवून घ्यायचं आहे आपल्याला। आपल्या कैऱ्या छान डुबतील एवढ्या तापवून घ्यायचे तेल। तेल आपलं चांगलं तापले, आता गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व मसाले त्यात टाकायचे आपल्याला हळूहळू, म्हणजे आपला मसाला छान भाजला जाईल। गॅस बंदच करायचा आहे। आता मसाले सर्व आपले जळतील। आता टेम्परेचर आपल्या तेलचं कमी झालंय। आता हे चांगलं थंड करून घ्यायचं आहे। छान तेलात आपला मसाल्याचा कलर एकदम छान आलाय, हळदीचा आणि लाल तिखटाचा, आणि थंड पण झाले आपलं तेल। आता ह्याच्यात आपण या सर्व पोळी कैरीच्या घालूया। तेल छान थंड करून घ्यायचं आहे। छान लावून घ्यायचं आहे पोळींना। आणि एका अशी काचेची बरणी घ्यायची, काचेची नसेल तर प्लास्टिकची घेतली तरी चालेल। तुम्ही स्वच्छ धुवून तिला सुकवून घ्यायचे उन्हामध्ये अर्धा तास, छान सुकते। आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व लोणचं भरून ठेवायचं आहे। पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही आहे, त्याच्यामुळे खराब होतं आपलं लोणचं पाणी लागलं तर। म्हणून कैऱ्या पण घेताना चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत, धुवून पुसून घ्यायच्या आहेत चांगल्या। नाही तर उन्हात तरी सुकवून घ्यायच्यात त्यांना, पंख्याखाली उन्हात अशात पण सुकवू शकता तुम्ही।
असं बरणीत भरून 10 ते 15 दिवस झाकून ठेवायचं आपल्याला. ते छान मुरतं. जर फटाफट तुम्हाला खायला पाहिजे असेल तर लगेच पण हे खाऊ शकता. असं झटपट आणि इन्स्टंट आपलं लोणचं रेडी आहे. जर तुम्हाला लगेच खायचं असेल तरी खाऊ शकता. याला छान मसाला आणि तेल लागले व्यवस्थित. त्याला आता मुरवून पण खाऊ शकता. झाकून ठेवून द्यायचे 8 ते 10 दिवस. लोणच्याची बरणी मग ते छान मुरतं पण. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? झटपट असं कैरीचं लोणचं आपलं रेडी आहे.